आज आपण अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळतील असे ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट म्हणजे आपण 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार. भाग्यश्रीच कुकिंग चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपण एक ओला नारळ फोडून त्याला व्यवस्थित बारीक कट करून घेतले. कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी हे कट करून घेतलेलं आहे आणि यावरचं साल सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. त्यामुळे आपले लाडू अगदी पांढरे शुभ्र होतात. जर आपण साल न काढता हे बारीक फिरवून घेतलं तर त्यामध्ये तांबूसपणा येतो. त्यामुळे ते पांढरे शुभ्र दिसत नाहीत. आता आपल्याला हे बारीक फिरवून घ्यायचं आहे, पण मिक्सर आपल्याला कंटिन्यूअस फिरवायचं नाहीये. म्हणजे चालू बंद, चालू बंद करत आपण हे फिरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. मस्त हे बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात. असाच मी राहिलेला नारळ सुद्धा फिरवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे बारीक झालेलं आहे आणि अगदी कापसासारखं पांढरं शुभ्र दिसतंय. तर आपल्याला जितके लाडू बनवायचे आहेत त्यानुसार हे नारळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर एका नारळासाठी तुम्ही मी दाखवलेल्या प्रमाणे व्यवस्थित याचे लाडू बनवून घेऊ शकता. आता यानंतर आपण इथे एक मोठा पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपण जे नारळाचं मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते सर्व टाकून घेते. तर सर्वात पहिल्यांदा आपण तूप न टाकता हे कोरडंच मिश्रण आपण 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेणार आहोत. त्यामुळे ते व्यवस्थित परतलं जातं. त्यामधला ओलसरपणा कमी होतो आणि आपल्याला हे मिश्रण 2 ते 3 मिनिट सतत हलवत राहायचं आहे. नाहीतर ते खाली पॅनला चिकटून करपू शकतं. आता 2 मिनिट झालेले आहेत. यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. आता आपल्याला हे तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे नारळाच्या मिश्रणमध्ये आणि ते परतूपर्यंत आपल्याला चांगलं हलवत राहायचं आहे. साधारण हे परतण्यासाठी 4 ते 5 मिनिट लागतात आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. गॅस जास्त वाढवायचा नाहीये, नाहीतर त्याचा कलर लगेच बदलून जातो. तर आता इथं मस्त असं परतलेलं दिसतंय. आपण कंटिन्युअस याला हलवत राहिलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी दूध टाकत आहे. दूध टाकल्यानंतर हे जास्त ओलसर वाटतं, पण घाबरण्याची काही गरज नाहीये. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर ते दूध व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि हे छान असं मिश्रण तयार होतं. इथे मी पूर्ण वाटी दूध टाकलेलं आहे. आता हे मिश्रण ओलसर आहे, तर याला चांगलं आपण 4 ते 5 मिनिट परतून घेणार आहोत. हे मिश्रण थोडंसं कोरडं झालं, की नंतर आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊयात. तर साखरेचं प्रमाण मी इथे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी वापरत आहे. तुम्हाला जितकं गोड लाडू बनवायचे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्यानंतर आपण हे मिश्रण 3 ते 4 मिनिट परतून घेऊयात. तुम्हाला जर विलायची पावडर आवडत असेल, तर यामध्ये तुम्ही विलायची पावडर पण मिसळू शकता. हे ऑप्शनल आहे. तर आता हे मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं थंड करून घेऊयात, जेणेकरून नंतर आपण याचे लाडू बनवू शकतो. तर इथे मी थंड करून घेते हे मिश्रण. हे मिश्रण मी 10 मिनिट थंड करून घेतलेलं होतं. व्यवस्थित थंड झालेलं आहे. एकदा मी याला मिक्स करून घेते आणि आता आपण लाडू वळायला सुरुवात करूयात. तर लाडू वळण्यासाठी आपल्याला तूप वगैरे हाताला लावण्याची अजिबात गरज नाहीये. तर तुम्हाला जितके लहान किंवा मोठे लाडू बनवायचे त्यानुसार लाडू बनवून घ्यायचे. अगदी झटपट बनले जातात. जास्त मेहनत लागत नाही. तुम्ही पाहू शकता काय मस्त आपला लाडू दिसतोय. असेच मी बाकीचे लाडू पण बनवून घेते. काय मस्त आपले लाडू दिसतायत. अगदी गोल गरगरीत बनलेले आहेत आणि अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर हे लाडू आपण 2 ते 3 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. घरी काहीतरी गोड बनवायचं असेल आणि घरामध्ये जर नारळ शिल्लक असेल, तर एकदा नक्की हे लाडू ट्राय करून पहा. अगदी मऊसूत हे लाडू बनतात, म्हणजे तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू आहेत. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.